नमस्कार, कारवार न्यूजात तुमगेले स्वागत करता। पोलीस व्यवस्थेबद्दल लोकांक माहिती दिवच्या उद्देशान पोलीस स्टेशनाच्या वणतीचेर चित्र सोडून सजयले पोलीस स्टेशन उत्तर कन्नड जिल्ह्याच्या येल्लापूर तालुका पळोवंक मेळटा। लोकमित्र पोलीस स्टेशन कल्पनेत येल्लापूर तालुक्याच्या पोलीस स्टेशनाक नवीन रूप मेळ्ळा। पोलीस स्टेशन म्हणले नंतर दिसची भय पयस करूंक जिल्हा पोलीस मुखार येयला। गेल्या 1 वर्सा पयले हे पोलीस स्टेशन झाडा काट्याच्या मदीं आशिल्ले, कंपाऊंड वॉल बी नाशिल्ले। हांगा ट्रान्सफर जावन येयले इन्स्पेक्टर सुरेश येळ्ळूर हेमी पहिले स्टेशनाचे वातावरण सारके करचे विचार केले। तसेच नंतर इतर अधिकारी लोकांच्या मार्गदर्शनात आणि स्थानिक लोकांच्या सहकार्यात कंपाऊंड वॉल बांधून घेयले आणि कंपाऊंड वॉलाचेर जिल्ह्याचे इतिहास वळखयचे चित्र काढले। स्वातंत्र्य सेनानी, वन, परिसर, संस्कृती दाखयचे चित्र कंपाऊंड वॉलाचेर सोडयलात। इतलेच न्ही, पोलीस व्यवस्था, रस्ता सुरक्षता नियम, आस्ती रक्षण, चोरी, लूटमार, सोशल नेटवर्क हेचे बद्दल जागृत करचे चित्रां बी सोडयलात। भुरगीं, महिला, वडील नागरीक हेमगेर रक्षण करचे, पोलीस विभागात आशिल्ली सेवा, सहायवाणी बद्दल बी कंपाऊंडाचेर बरयला। पोलीस स्टेशन लोकमित्र करूंक स्थानिक लोकांक सहाय केला। कंपाऊंड, गार्डन, खुर्ची, बोरवेल हे सगळे करूंक सुमार 25 लाख रुपये स्थानिक लोकांनाच दिलात आणि आपल्या गावात उत्तम पोलीस स्टेशन करून घेयलात। ಸುಮಾರು ಒಂದು ವರ್ಷದ ಹಿಂದೆ ನಮ್ಮ ಈ ಪೊಲೀಸ್ ಠಾಣೆ ವಾತಾವರಣ ಅಷ್ಟಾಗಿ ಚೆನ್ನಾಗಿ ಕಾಣ್ತಿರಲಿಲ್ಲ। ಎಲ್ಲಿ ಬೇಕಲ್ಲಿ ಕಸ ಕಡ್ಡಿ ಮತ್ತು ಬಂದಂಥ ಸಾರ್ವಜನಿಕರಿಗೆ ಕೂತ್ಕೊಳ್ಳಿಕ್ಕೆ, ಆಮೇಲೆ ನಿಲ್ಲಲಿಕ್ಕೆ ನೆರಳು, ಕೂತ್ಕೊಳ್ಳಿಕ್ಕೆ ವ್ಯವಸ್ಥೆ ಅದೆಲ್ಲ ಸ್ವಲ್ಪ ಕೊರತೆ ಕಾಣಿಸ್ತಾ ಇತ್ತು। ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಅಧಿಕಾರಿ ಸಿಬ್ಬಂದಿಗಳ ಜೊತೆಗೆ ಮತ್ತು ಇಲ್ಲಿ ಕೆಲವು ಸಾರ್ವಜನಿಕರ ಜೊತೆಗೆ ನಾವು ಚರ್ಚೆ ಮಾಡಿದಾಗ ಅವರ ಅಭಿಪ್ರಾಯದಂತೆ ಇಲ್ಲೊಂದು ಹೊಸ ಮಾದರಿ ಪೊಲೀಸ್ ಠಾಣೆಯನ್ನು ಯಾವ ರೀತಿ ಮಾಡ್ಬೋದು ಅಂತೇಳಿ ನಮಗೆ ಒಂದು ಸ್ವಲ್ಪ ಸಲಹೆ ಸೂಚನೆ ಬಂದ ಮೇಲೆ ನಾವು ಸಾರ್ವಜನಿಕರ ಜೊತೆಗೆ ಚರ್ಚೆ ಮಾಡಿದಾಗ ಈ ರೀತಿ ಮಾಡೋಣ ಅಂತ ತಂದಮೇಲೆ ನಾವು ಅದಕ್ಕೆ ಇದೊಂದು ಹೊಸ ಪ್ರಯತ್ನಕ್ಕೆ ಕೈ ಹಾಕಿದ್ವಿ। ಇಲ್ಲಿ ಬರುವಂಥ ಪೊಲೀಸ್ ಠಾಣೆಗೆ ಬರುವಂಥ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರೂ ಕೂಡ ಇಲ್ಲೊಂದು ಹೆದರಿಕೆಯಿಂದ, ಹಿಂಜರಿಕೆಯಿಂದ ಅಥವಾ ಆತಂಕದಿಂದ ಬರಬಾರ್ದು। ಯಾರು ತಪ್ಪು ಮಾಡಿದರೆ ಅವ್ರಿಗೆ ಮಾತ್ರ ಆ ಹೆದರಿಕೆ ಹಿಂಜರಿಕೆ ಇರಬೇಕು। ನ್ಯಾಯ ಕೇಳ್ಕೊಂಡು ಬರುವಂಥವ್ರಿಗೆ ಅಥವಾ ತೊಂದರೆ ಆದವರು ಇಲ್ಲಿ ಮುಕ್ತವಾಗಿ ಬಂದು ತಮ್ಮ ಸಮಸ್ಯೆ ಹೇಳಿಕೊಂಡು ಯಾವುದೇ ಭಯ ಅಥವಾ ಆತಂಕ ಇರಲಾರ್ದಂಗೆ ಸಮಸ್ಯೆ ಹೇಳ್ಕೊಂಡು ಪರಿಹರಿಸ್ಕೊಂಡು ಹೋಗಲಿಕ್ಕೆ ಅವರಿಗೆ ಇದೊಂದು ಒಳ್ಳೆಯ ವಾತಾವರಣ ಇರಬೇಕು ಅನ್ನೋ ಕಾರಣಕ್ಕೆ ಮತ್ತು ಸ್ವಚ್ಛತೆಗೂ ಕೂಡ ಒಂದು ಅವಕಾಶ ಇರಬೇಕು ಅನ್ನೋ ಕಾರಣಕ್ಕೆ ನಾವು ಇಷ್ಟೆಲ್ಲ ಒಂದು ಪ್ರಯತ್ನ ಪಟ್ಟಿದ್ದೀವಿ। ಮತ್ತು नरसिंवा मार्केट कारवारात आशिल्ले आध्यात्मिक, धार्मिक, पूजा सामग्रीचे आणि सांप्रदायिक शैलीत घरात तयार केलेले शुद्ध आणि रुचिकर खाण्याचे दुकान। आमचे कडेन सगळे नमुन्याचे पूजा, होम, हवन, लग्न, मुंज, गृहप्रवेश असे सगळे शुभकार्याक जाय आशिल्ले सामग्री मेळटात। 87 वर्सांच्यान ग्राहकालो विश्वास आशिल्ले तुमगेले नरसिंव मार्केट भारत देशात तुमकां खंय जाय आशिल्ले कडेन वस्तू घराघराक पावयता। तुमगेले गरजेचे वस्तू खातीर एक पटी भेट दिया। नरसिंवा मार्केट, कॅनरा बँका सकल, रायकर मॅनर, कैकिणी रोड, कारवार।
खानापूर तालुक्यातल्या राजवाडा गवळीवाडात 7वी ते 1ली म्हटल्यार शाळा आसा. या शाळेत 4 शिक्षकाली नेमणूक केलात. जाल्यार शिक्षक आपणाल्या मर्जीन शाळेत येतात, आपणालें काम बी विद्यार्थ्यां कडच्यान करून घेतात अशें विद्यार्थ्यान पत्रकारा कडेन तक्रार केला. शिक्षण खात्यान रोज शाळेत येवन शिक्षण दितल्या शिक्षकाली नेमणूक करूं जाय अशी मागणी विद्यार्थी करते आसात. हा, आता शाळा बंदच आहे. हा, किती वाजे पण आज कुठला वार आहे? शनिवार. मग आज किती पण शाळा असते? 12. आता किती वाजले? 12. हा, अजून वोट गेली आता चालू नाहीये शाळा. शाळा नाही चालू. 10 वाजता येतात, 10:30ला जातात. होय काय? शाळा बंद आहे. ह्याला पण पाणी आणायला लावतो. सगळ्यांनाच लावते म्हणलं. काय आलं म्हटलं तर मागल्या शनिवारी आलेलो मी पण आलो, अध्यक्ष पण आलो, मेंबर पण आलो, मी विष्णू म्हणून आणि मारुती मामा अध्यक्ष, पंचायत अध्यक्ष. मग त्याविषयी आलं 10 वाजता आलो. 10 वाजता आलं तर त्यांनी शाळा बंद होती. आमची टाकी तर जल अमृतची हे झालेलं, त्याची लागून टाकी आमची सँक्शन झाली म्हणून ते जागा बघायला मी आलेलो. मग बघितलं शाळा बंद आहे. ते टीचर, एक कन्नड टीचर आहे, ते अशी जात होते. 5 हाक मारले तिला, तिने थांबलीच नाही. ए टीचर टीचर, विष्णूनी मारला, गवेगावचा मेंबर. ए टीचर टीचर, 5 वेळ पाळीला तिने वापस आली आणि काय म्हटले, मी थोडीच तुला मिळते काय, दुसरे शिक्षक तुम्हाला दिसत नाही असं त्यांनी आम्हाला म्हणाले. मग ही बाई काय करायलेत, आम्ही आले कोण पण एकटा विचारायला आले नाही, ह्याने अंगावरती आरोप घालायलेत म्हणून आमची लोक कशी शिकलेले नाहीत, कोणच शिकले नाहीत, भिवून कोणच मिटिंग घ्यायला येणार नाही, त्यांना विचारायला तयार नाहीत. त्यांनी काय असं करायला, तुम्ही गावाला मुलांना असं शिक्षण का देत नाही तुम्ही असं कोणच मिटिंग घेतला. 2 वेळा मिटिंग घेतलं, 2 वेळा अर्जी पण दिलो. सरांनी हेडमास्टरनी अर्जी पण त्याची आहे. मग त्यांनी काय सांगितलं, मी बघून घेतो म्हणून सांगितलं आणि नाही. मग त्यांच्यात बोलणं झालेलं आहे शिक्षकांचं, सगळं बोलणं. तू 1 दिवस जायचं, मी 1 दिवस जायचं शाळेत, आणि शाळेत हजेरी थोडी लावायची यायची. मग दुसऱ्या दिवशी मी येते तेव्हा हजेरी मारून जाणार. मग त्यांच्या बोलून घेतलेली आहे. 1 दिवस 3 शिक्षक कधी राहत नाही इथं शाळेत, आणि दररोज असं येतात जातात. आणि वहिनं विचारायला आले तर आरोप कराले. आता ते मुलांना विचार पाहिजे तर त्यांचे पाय धुवायला मुलांना लावतात. आणि शाळेत आता मी आल्यावरती मी तुम्हाला व्हिडिओ देतो, तिथं शाळेत झोपलेली चटई घालून माझा आवाज ऐकल्यावरती ती उठून बसली तिथं. मग मला व्हिडिओ कशाला करायलास म्हणून माझी हे करायला. मग तसं अंगावरती येतात म्हणून आमच्यावरती कोणीही त्यांना विचारायला येत नाहीत. आणि मुलांना विचारा, तुम्ही मुलांना काय आहे ते विचारा पाहिजे. खरं हे तुम्ही एकटे सांगा, तू सांग. उशी घालून निसती असं पुस्तकांची उशी करून झोपती. नाव काय तुझं बा? विठ्ठलावणी. कितवीला आहे तू? 5वी. शाळा रोज असते का उघडी? नसती. हा, एक असती, एक नसती. हा, एक मॅडम येते का? नव्हती सर. रोज टीचर येतात इकडे तुमच्याकडे? हा हा, येत नाहीत. मग तुमचं आता मग तुम्हाला शाळा शिकायचं असेल तर काय करतात? मग तुम्हाला अभ्यास कसं करता? आम्हाला कोणच शिकवत नाही. आम्ही तशीच घेऊन 4 वाजता जातो. 4 वाजता जाता? पाणी पिणे, संडास हात पाय धुवायला पण आम्हाला. तुम्हीच हा? आणायला लागती. कोण लावते? टीचर. टीचर. कसला डब्बा? जेवणाचा. आणि पाणी न्यायला, बाटलीत न्यायला आणि बॅग न्यायला लावते. हा, सगळं तिचं सामान तुला न्यायला लावते. हा, शाळेत तुझं नाव काय? हा, सुगंधा बापू कोकरे. सुगंधा बापू कोकरे. कितवीची तू बा? मग तुला शिकवायला रोज येतात टीचर इकडे? हा, नाही येत. हा, मग तुझी काय हे आहे? तुला शिकायची इच्छा आहे? हा, शिकायची इच्छा आहे तुमची सगळ्यांची? शाळेत साडी नेसून यायची, मॅक्सी घालून येतात. कोण? टीचर. हा, मग टाइमात येतात? हा, किती वाजता? 1 वाजताच जात आहे. कुठल्या मुलाला पाणी आणायला लावते? ये रे बा पुढे. कोण? हा, तुला काय रे बा, काय करतात? कसलं पाणी आणायला लावतात? कुणाच्या घराकडे? टीचरच्या घराकडे पाणी तू नेऊन द्यायचं भरून. हा, आणि याला पण हा,
हिला घे. हा काय ए, तू सांग तिथं हा? विचारा. काय आलं हातपाय कुणाचे हातपाय धुवायला लावते टीचरचे तुला हातपाय धुवायला लावतात तुझं नाव काय बाळ तुझं नाव काय बाळ हा तू काय लावतात तुला कुणाचे टीचरीचे हातपाय तू धुते ओके बागायतात काम करते तशील त्यांना शेतकऱ्याक एक रानडुकरान मान घेऊन जखमी केलेली घटना होन्नावर तालुक्याच्या होदके ग्रामात घडली. होदके बरकुजेड्डी वासी ईश्वर रामा नायक रानडुकरान मान घेऊन जखमी झालेलो व्यक्ती जावन आसा. बागायतात काम करते तशील त्यांना अकस्मात येयलो एक डुकरान हल्लो केलो. डुकराले दात लागून ईश्वर हेमगेल्या पांयाक घाव जाला. जखमी झाले ईश्वर हेमका दवाखान्यात दाखल करून घेऊन इलाज केला. होदके ग्रामात रानडुकरालो खूप त्रास जातीत आसा. वन विभागान कितें तरी क्रम घेवंक जाय अशें स्थानिक लोक मागणी करते आसात. खूप जास्त शुगर लेवल अशा लोकां खातीर चंद्रगिरी नेचर क्यूर कंपनीच्या शुगर कंट्रोल ज्युसा बरोबर चंद्रगिरी नेचर क्यूर कंपनीचे शुगर नील कॅप्सूल चंद्रगिरी नेचर क्यूर घेऊन येते असा जॉईंट केअर ज्यूस आणि जॉईंट केअर कॅप्सूल. अधिक माहितीसाठी 8888029880 ह्या नंबराचेर व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा. अधिकृत विक्रेते गोविंद आयुर्वेदिक शॉप मेन रोड सदाशिवगड कारवार. खानापूर तालुक्यातल्या शेवटची गाव म्हणून ओळख आशिल्ल्या घारली गावात समर असतना उदक बिना आशिल्ल्यान अनेक समस्येक मुखार वयचे पडटे आसा. या गावात 500 पेक्षा जास्त लोक आसात. जाल्यार उदकाची समस्या सोडोवंक लाखो रुपये मंजूर केल्ले. जाल्यार पाईपलाईन घालून बी वर्षभराच्यान उदकाची सोय जालना. फक्त 1.5 इंचाचे पाईपलाईन घायलात ते बी खोद नासतना वयर घायलात. राजकारणी लोकांक निवडणूक येयल्यार गावाली याद येता. जाल्यार गावाले समस्या दूर करूंक जायना अशे नागरीक तक्रार करते आसात. गावचो रस्तो बी समना तेजेन खूप फाटी अपघात जाता. तस म्हण हो रस्तो समाकन दिया अशी मागणी युवा करते आसात. त्याला खानापूर तालुक्यामध्ये घारली गाव शेवटचं गाव आहे म्हणून आमच्याकडे लक्ष दिलं जात नाही काय आणि इलेक्शन पुरती आमच्याकडे येतात. बाकीच्या वेळेला घारली गावाची कोणाला आठवणच होत नाही. रस्ता बघितला तर रस्त्यामध्ये दगड सगळे उचलून बसलेले आहेत आणि त्यामुळे लोकांना खूप त्रास होत आहे आणि मुलं वगैरे गाडी घेऊन पडत आहेत. दगड निष्ठून कुणाला आदळला असं खूप त्रास व्हायला आहेत. त्यामुळे हे लवकरात लवकर याच्याकडे लक्ष देऊन केलं पाहिजे नाहीतर आम्ही आंदोलन करणार सगळे घारली गावकरी किंवा इलेक्शनवरती आम्ही बहिष्कार करणार आहे येत्या इलेक्शनला. गावामध्ये 500च्या वरती लोकसंख्या आहे आणि भरपूर त्रास कामाला जाऊन स्त्रियांचे त्रास होतात. पाणी भरायला थोडंसं पाणी भेटतंय आणि परत त्यांना भरपूर त्रास होतात. परत सकाळचं उठून कामाला जावं लागतं. सोमवाराक उत्तर कन्नड जिल्ह्यात 12 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. त्यापैकी कारवारात 1, कुमटा 2, भटकळ 1, शिर्शी 4, सिद्धापूर 1, येल्लापूर 1, मुंडगोड 2 पॉझिटिव्ह केसेस मिळली. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्या भितर 70,843 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळिल्ली. त्यापैकी 69,943 लोक ट्रीटमेंट घेऊन बरे झाले आणि 79 लोक अजूनही ट्रीटमेंट घेते आसात. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात कोरोना पायान 821 लोकांले मरण झाला. आयच्या इतलोच न्यूज मुखार न्यूजा खातीर पळयते रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.